गुड इवनिंग स्टूडेंट्स, मागच्या व्हिडिओ मध्ये आपण अँगुलर मोमेंटम त्याची डेफिनेशन आणि त्याचं एक्सप्रेशन मागच्या लेक्चर मध्ये आपण पाहिलेलं आहे. आजच्या लेक्चरला आपल्याला एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट शिकायचा आहे, तो म्हणजे कंजर्वेशन ऑफ अँगुलर मोमेंटम. कंजर्वेशन ऑफ अँगुलर मोमेंटम काय कॉन्सेप्ट आहे तो आपण आजच्या लेक्चरला बघूया. कंजर्वेशन ऑफ अँगुलर मोमेंटम इज ॲनॉलॉगस टू द कंजर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम, जे की 11वी मध्ये झालेलं आहे. लिनियर मोमेंटमचं कंजर्वेशन काय सांगतं त्यासाठी 11वीच्या पुस्तकात एक छान एक्झाम्पल दिलेलं आहे, ज्यामध्ये आपण म्हणतो वेन बुलेट फायर फ्रॉम अ गन. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या गन मधून बुलेट फायर करतो तर टोटल लिनियर मोमेंटम बिफोर फायर्ड बुलेट इज इक्वल टू द टोटल लिनियर मोमेंटम आफ्टर फायर्ड बुलेट. त्यामध्ये तुम्हाला सिंपल इक्वेशन आहे, एम वन यू वन प्लस एम टू यू टू इज इक्वल टू एम वन व्ही वन प्लस एम टू व्ही टू. हे 11 स्टँडर्ड मध्ये झालेलं आहे. याला आपण म्हणतो लिनियर मोमेंटम कंजर्व्ड असेल. आता एक्झॅक्टली जर आपण अनालॉगस म्हणतोय मी तुम्हाला की सिमिलर आहे, तसं तिथं सुद्धा आपण आता रोटेशनल डायनामिक्स मध्ये शिकणार आहोत. कंजर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम कंजर्व्ड असणे, आपण जर याचा विचार केला थोडासा तर आपल्याला या कंजर्वेशन या शब्दाचा अर्थ काय असतो तर मी थोडक्यात असं सांगेल, कंजर्वेशन मीन्स कॉन्स्टंट, म्हणजे अँग्युलर मोमेंटम हे कॉन्स्टंट असलं पाहिजे, याला आपण कंजर्वेशन असं म्हणतो. मग आता या कंजर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचा आपण एक्झॅक्टली स्टेटमेंट आणि प्रूफ हे आपण आजच्या लेक्चरला शिकणार आहोत. परीक्षेला बोर्डाच्या पेपरमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टेट अँड प्रूफ कंजर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचं कंजर्वेशन स्टेट करा आणि त्याला प्रूव्ह करा. तर त्याचा सुरुवातीला काय स्टेटमेंट आहे ते आपण थोडस डिटेल मध्ये बघूया. स्टेटमेंट ऑफ कंजर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. आता स्टेटमेंट मग स्टेटमेंट समजून घेण्यासाठी तर त्यांनी एक कंडिशन टाकलेली आहे. मी तुम्हाला स्टेटमेंट सुरुवातीला सांगतो काय आहे. हा इफ एक्सटर्नल अनबॅलेन्स्ड टॉर्क ऍक्टिंग ऑन बॉडी इज झिरो देन अँग्युलर मोमेंटम becomes conserved or constant. अँग्युलर मोमेंटम becomes conserved or constant, म्हणजे तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल टॉर्क झिरो तर अँग्युलर मोमेंटम कंजर्व्ड ऑर कॉन्स्टंट. म्हणजे महत्वाची कंडिशन सांगितलेली आहे, टॉर्क टू जर झिरो असेल तर त्या ठिकाणी एल हा कॉन्स्टंट असला पाहिजे. म्हणजे आपल्याला सोपं स्टेटमेंट आहे लक्षात ठेवण्यासाठी, कुठल्याही बॉडीवरच एक्सटर्नल अनबॅलेन्स्ड टॉर्क जर झिरो असेल तर त्या बॉडीचं अँग्युलर मोमेंटम हे कंजर्व्ड असतं, किंवा त्याला आपण म्हणतो अँग्युलर मोमेंटम हे कॉन्स्टंट असतं. हे प्रिन्सिपल ऑफ कंजर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचं स्टेटमेंट आहे. नाव म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी कंडिशन टाकलेली आहे की टॉर्क हे झिरो पाहिजे, आणि टॉर्क जर झिरो असेल तर अँग्युलर मोमेंटम हे कॉन्स्टंट असलं पाहिजे. आता हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, कारण की परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो स्टेट अँड प्रूफ, त्यामुळे त्याचं स्टेटमेंट आणि आपल्याला त्याचा प्रूफ बघूया आपण काय आहे. म्हणजे आपल्याला इथं प्रूफ काय करायचंय, आपल्याला हे दाखवायचंय की एल कॉन्स्टंट आहे, आणि ते दाखवण्यासाठी आपण उपयोग कशाचा करणार आहोत की टॉर्क हे झिरो आलं पाहिजे. टॉर्क जर झिरो असेल तर एल कॉन्स्टंट आहे, सरळ सरळ आहे, हे आपल्याला इथं शो करायचंय. नाव हाऊ टू प्रूव्ह दिस, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एक्सप्रेशन शिकवलंय. अँग्युलर मोमेंटमचा मी सुरुवातीला डेफिनेशन मध्ये एक फॉर्म्युला दिला होता, मॅथमॅटिकल फॉर्म्युला. तो फॉर्म्युला आपल्याकडे आहे, एल बार इज इक्वल टू आर बार
क्रॉस पी बार. दिस इज द मैथमेटिकल फॉर्मुला फॉर एंगुलर मोमेंटम. या फॉर्मुलाचा उपयोग करून आपण हे प्रूव करणार आहोत की एल कॉन्स्टंट असतो किंवा टॉर्क हे झिरो असते. झिरो असेल तेव्हा एल कॉन्स्टंट असतो. नाव या फॉर्म्युल्यात जर आपण बघितलं तर हा मॅथमॅटिकल फॉर्म्युला आहे ज्या ठिकाणी एल म्हणजे अँग्युलर मोमेंटम, आर म्हणजे पोझिशन वेक्टर किंवा डिस्टन्स फ्रॉम ऍक्सिस ऑफ रोटेशन आणि पी म्हणजे आपण त्या ठिकाणी म्हणतो लिनियर मोमेंटम. नाव माय फर्स्ट टार्गेट इज टू शो दॅट एल इज अ कॉन्स्टंट. देअर फोर आय डिफरन्शिएट दिस इक्वेशन. आपण या इक्वेशनला डिफरन्शिएट करूया. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टाइम. टाइमनुसार आपण त्याला डिफरन्शिएट करूया. मॅथमॅटिकल टर्म आहे, आपल्याला याचा डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागेल विथ रिस्पेक्ट टू टाइम. जर मी याला डिफरन्शिएट केलं तर मला असं मिळेल डी बाय डीटी ऑफ एल इक्वल टू डी बाय डीटी ऑफ आर बार क्रॉस पी बार. याला सुद्धा आपल्याला डिफरन्शिएट करावं लागेल. आणि इथं डिफरन्शिएट करण्यासाठी जे मॅथमॅटिक्सचे स्टुडंट असतील त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असेल. डिफरन्शिएट घेण्यासाठी इथं यू इंटू व्हीचा रूल वापरला जातो. यू इंटू व्हीचा रूल काय सांगतो? यू इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म प्लस बी इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट टर्म. हाच फॉर्म्युला मी इथे युज करणार आहे. तर तुमच्या लक्षात येईल यू इज आर अँड व्ही इज पी. सपोज आपण याला थोडस कम्पेअर केलं तर आपल्याला असं लिहिता येईल, म्हणजे इथं आपण रूल युज करणार आहोत डेरिव्हेटिव्ह ऑफ अ प्रोडक्ट. प्रोडक्टचा डेरिव्हेटिव्ह कसं वापरायचं ते आपण इथे शिकणार आहोत. आता इथे तुमच्या लक्षात येईल मी जर ह्या पद्धतीने वापरलं तर आर बार क्रॉस डी बाय डीटी ऑफ पी बार प्लस, आता आपण पीचा डेरिव्हेटिव्ह घेतला, आता आरचं घ्यावं लागेल डी आर बार बाय डीटी क्रॉस पी बार. बघा सुरुवातीला आपण लिनियर मोमेंटमचा डेरिव्हेटिव्ह घेतला, पहिली टर्म आर बारची तशीच ठेवली, प्लस आर बारचा डेरिव्हेटिव्ह घेतला पी तसाच ठेवला. या रूलनुसार आपण त्याचं डिफरन्शिएशन केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही टर्म यूज करणार आहोत सगळ्यात पहिलं. बट तुम्हाला जर न्यूटनचा सेकंड लॉ माहिती असेल तर न्यूटन सेकंड लॉ सेज दॅट द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम विथ अ टाइम इज कॉल्ड एज द फोर्स. फोर्स हा कशाला डायरेक्टली प्रपोर्शनल असतो? द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटमला. त्यामुळे न्यूटनच्या सेकंड नियमानुसार आपल्याला मिळतं डीपी बार बाय डीटी इक्वल टू एफ. आणि इथं लिनियर मोमेंटम बघितलं तर पी आणि आणखी एक डी आर बाय डीटी. पोझिशन वेक्टरचा डेरिव्हेटिव्ह घेतला तर आपल्याला व्हेलॉसिटी मिळते. आणि लिनियर मोमेंटम पी बार इज इक्वल टू असतं एम इन टू ई. दिस इज द लिनियर मोमेंटम. नाव या सगळ्या टर्म जर मी इथे युज केल्या, पहा पुन्हा एकदा रेट ऑफ चेंज ऑफ टाइम विथ इज कॉल्ड एज द फोर्स न्यूटन सेकंड लॉ, डेरिव्हेटिव्ह ऑफ पोझिशन वेक्टर इज कॉल्ड एज द व्हेलॉसिटी, आणि मोमेंटम तर मी काल सांगितलं होतं लिनियर मोमेंटम इज इक्वल टू असतं मास इन टू व्हेलॉसिटी. या सगळ्या टर्म जर मी या इक्वेशन मध्ये टाकल्या तर मला हे इक्वेशन जे आहे ते असं मिळेल डी एल बाय डी टी इज इक्वल टू आर बार क्रॉस एफ बार प्लस डी आर बाय डी टी च्या ऐवजी मी व्ही टाकणार आहे, व्ही क्रॉस पी च्या ऐवजी एम इन टू व्ही बार असं आपल्याला मिळेल. आणि तुम्ही जर इथून थोडासा एम बाहेर काढला तर आपल्याला असं इक्वेशन मिळेल आर बार क्रॉस एफ बार प्लस एम इन टू व्ही बार क्रॉस व्ही बार. बोथ आर द सेम क्वांटिटी. आणि तुम्हाला जर वेक्टर चांगला येत असेल तर त्यामध्ये आपण पाहतो सेम फिजिकल क्वांटिटीचा वेक्टर प्रोडक्ट हा झिरो असतो. देअरफोर व्ही बार क्रॉस व्ही बार आपल्याला झिरो मिळेल. आणि फक्त टर्म काय शिल्लक राहील, परत एकदा सांगतोय व्ही बार क्रॉस व्ही बार असं जर तुम्ही केलं जसं की ए बार क्रॉस ए बार तर हे मिळतं झिरो. सेम फिजिकल क्वांटिटीचा वेक्टर प्रोडक्ट हा झिरो असतो, त्यामुळे ही क्वांटिटी झिरो मिळेल. त्यामुळे हे एम सुद्धा इंटू झिरो होऊन जाईल. शिल्लक काय राहील डी एल बाय डी टी इक्वल टू आर बार क्रॉस एफ बार. आणि तुम्हाला जर फॉर्म्युला पाठ असेल तर डी एल बाय डी टी बरोबर टॉर्क मिळतो.
because R bar cross F bar हे torque असतो, त्याच्यामुळे आपल्याला dl by dt काय मिळतं, torque. Now come to the statement. Statement रे आपण काय बोललेलं आहे, if external torque is zero then angular momentum is conserved, म्हणजे torque काय पाहिजे, zero. टाकूया आपण टॉर्क जर झिरो टाकलं तर मला असं मिळतं डीएल बाय डी टी इक्वल टू झिरो. आता बघा इक्वेशन काय मिळालं मला, डीएल बाय डी टी इक्वल टू झिरो, याचा अर्थ काय, आपल्याकडे मॅथमॅटिक्स मध्ये एक कॉन्सेप्ट असा आहे, कुठल्या क्वांटिटीचा डेरिव्हेटिव्ह झिरो येतो, जी टर्म कॉन्स्टंट असते त्याचा डेरिव्हेटिव्ह नेहमी झिरो असतो. त्याच्यावरून म्हणजे ह्या इक्वेशन वरून मला हे लक्षात येतं की एल चा डेरिव्हेटिव्ह विथ टाइम जर झिरो आलाय, याचा अर्थ एल काय असलं पाहिजे, कॉन्स्टंट असलं पाहिजे. म्हणजे आपल्याला हे स्टेटमेंट प्रूव्ह होतंय, ज्या वेळेस टॉर्क झिरो असेल त्यावेळेस एल काय आहे, मग कॉन्स्टंट. हेन्स दिस प्रूव्ह द स्टेटमेंट ऑफ कंझर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. याचा अर्थ जर टॉर्क झिरो असेल तर एल आपल्याला काय मिळतो, कॉन्स्टंट मिळतो. अशा पद्धतीने आपण हे जे स्टेटमेंट आहे हे प्रूव्ह केलेलं आहे. एक मिनिटात पुन्हा एकदा मी एक्सप्लेन करतो. बा आपल्याकडं अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला आहे, एल बार इज इक्वल टू आर बार क्रॉस पी बार. सपोज मी त्याला डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू टाइम, तर आपल्याला डिफरन्शिएशन घेतल्यानंतर काय मिळेल, डी एल बाय डी टी इक्वल टू डी बाय डी टी ऑफ आर बार क्रॉस पी बार. याचं डिफरन्शिएशन घेत असताना आपण प्रोडक्ट रूल युज करतो, ओके. अकरावीच्या पहिल्या चॅप्टर मध्ये झालेला आहे डिफरन्शिएशन ऑफ प्रोडक्ट, यू इन टू डी व्ही बाय डी टी प्लस व्ही इन टू डी यू बाय डी टी. हा फॉर्म्युला मी इथं वापरला तर मला मिळतं आर बार क्रॉस डी पी बाय डी टी प्लस डी आर बाय डी टी क्रॉस पी बार. पहिली टर्म तशीच ठेवली, दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह घेतला प्लस दुसऱ्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह घेतला, पहिली टर्म तशीच ठेवली, असं आपण अल्टरनेट केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काही फॉर्म्युला युज केले, हे न्यूटनच्या दुसऱ्या नियमानुसार रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फोर्स. त्यानंतर पोझिशन वेक्टरचा डेरिव्हेटिव्ह घेतला तर वेलॉसिटी मिळते, लिनियर मोमेंटम इज इक्वल टू असतो मास इंटू वेलॉसिटी. या सगळ्या टर्म मी या इक्वेशन मध्ये युज केल्या तर मला त्या ठिकाणी मिळतं डी पी बाय डी टी च्या ऐवजी एफ टाकला, डी आर बाय डी टी च्या ऐवजी व्ही ठेवला आणि पी च्या ऐवजी एम इंटू व्ही ठेवलं. एम जर बाहेर काढला तर इथे शिल्लक राहतं आर बार क्रॉस एफ बार प्लस एम इंटू व्ही बार क्रॉस व्ही बार. आणि मग याच्यावरून आपल्याला माहिती आहे की दोन सारख्या वेक्टर क्वांटिटीचा प्रोडक्ट क्रॉस प्रोडक्ट हा झिरो असतो, त्यामुळे ही टर्म झिरो झाली. डी एल बाय डी टी इक्वल टू शिल्लक राहिलं आर बार क्रॉस एफ बार. नाउ बट आर बार क्रॉस एफ बार बरोबर टॉर्क असतं, टॉर्क एक्टिंग ऑन एनी बॉडी. आणि याच्यावरून आपण कंडिशन टाकली इथली की टॉर्क जर झिरो असेल तर डी एल बाय डी टी झिरो मिळायला पाहिजे. आणि मग या इक्वेशन वरून हे प्रूव्ह होतं कुठल्या फिजिकल क्वांटिटीचा डेरिव्हेटिव्ह झिरो असतो, तर जी कॉन्स्टंट असते. आणि त्याच्यामुळे आपल्याला माहिती की एल कॉन्स्टंट आहे म्हणून त्याचा डेरिव्हेटिव्ह झिरो आला. म्हणजे या इक्वेशन वरून डायरेक्टली हे प्रूव्ह होतं की एल काय आहे, कॉन्स्टंट आहे. इथं आपण दोन्ही पण वापरले तर एक तर टॉर्क झिरो वापरलं टू झिरो आणि दुसरं म्हणजे एल काय प्रूव्ह केलं आपण, कॉन्स्टंट. सो दिस प्रूव्ह दॅट द कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम, दॅट मीन्स एक्सटर्नल अनबॅलन्स्ड टॉर्क ऍक्टिंग ऑन बॉडी इज झिरो, देन अँग्युलर मोमेंटम बिकम्स अ कन्झर्व. हे या ठिकाणी प्रूव्ह होत. आता प्रश्न असा आहे की याचं ऍप्लिकेशन नेमकं कुठं केलं जातं, वेअर इज द ऍप्लिकेशन ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. तर त्यामध्ये बरेच डे टू डे लाईफ मध्ये याचे ऍप्लिकेशन आपण त्या ठिकाणी युज करतो. त्यामध्ये सगळ्यात आपल्या पुस्तकामध्ये आपल्याला काही एक्झाम्पल्स दिलेली आहेत त्याच्यामध्ये आपण बघूया. म्हणजे आपण डे टू डे स्पोर्ट्स मध्ये याचा उपयोग केला जातो, आईस स्केटिंग आहे, बॅलेट डान्सर्स आहे, तर यामध्ये आपण यांचा उपयोग करतो ह्या ऍप्लिकेशनचं. म्हणजे कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम हे तिथे अप्लाय केलं जातं, कुठे कुठे वापरलं जातं, बॅलेट डान्सिंग. त्यानंतर सेकंड आपण जर बघितलं तर त्यामध्ये आईस स्केटिंग,
आइस स्केटिंग यामध्ये सुद्धा त्याचा ऍप्लिकेशन आहे. त्यानंतर डायविंग इन अ स्विमिंग पूल, या ठिकाणी हे जे ऍप्लिकेशन आहे ते यूज केलं जातं, कंजर्वेशन ऑफ अँगुलर मोमेंटम. तर ते ऍप्लिकेशन काय आहे ते आपण डिटेल्स मध्ये पुढच्या व्हिडिओ मध्ये बघूया.